आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. अंगणेवाडीची भराडी आईची जत्रा होते. याच पार्श्वभूमीवर भाजपची भव्य दिव्य सभा होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अर्ध कॅबिनेट इथं उपस्थित राहणार आहे. तर ही सभा रेकॉर्ड ब्रेक ठरणार असून केवळ भाजपच हा रेकॉर्ड आगामी काळात मोडू शकेल असा विश्वास भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी व्यक्त केलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत राजन तेली. सभा म्हणजे आनंदोत्सव जो साजरा करायचा त्या ठिकाणी ठरवला जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या लोकप्रतिनिधींनी. ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उद्या 4 वाजता चिपीच्या एअरपोर्टला येत आहेत आणि त्यांच्या अगोदर राणेसाहेब काल रात्री ज्या ठिकाणी आलेले आहेत, विनोद तावडे, आशिष शेलार ही सगळी मंडळी उद्या सकाळी येत आहेत. आज एकंदरीत सगळं बघितलं तर पूर्ण वातावरण जिल्ह्यात भाजपमय या ठिकाणी झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आंगणेवाडीच्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने आंगणेवाडीकडे येणारे सगळे रस्ते हे यात्रेच्या पूर्वी या वर्षी पहिल्यांदाच असे रस्ते पूर्ण झाले आणि म्हणून भाविकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. 2 वर्षामधली करोनाची गेली. गेल्या वर्षी यात्रेला लोक थोडेसे घाबरत आले, पण यावेळी गर्दीचा उच्चांक जत्रेला पण या ठिकाणी होणार आणि म्हणून आमचं काल नियोजन झालं. आज संध्याकाळी पण आम्ही या ठिकाणी नियोजनासाठी बसू. कुठल्याही परिस्थितीत जत्रेच्या त्या कुठल्याही गोष्टीवर परिणाम होता कामा नये याची खबरदारी आम्ही सगळी मंडळींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. शेवटी जत्रा जी वार्षिक उत्सव आहे आणि संपूर्ण ह्या जिल्ह्याच्याच नव्हे तर कोकणच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाची मोठी यात्रा. वेगवेगळ्या राज्यातून लोक, पण नुसते महाराष्ट्रातूनच येतात असं ना, वेगवेगळ्या राज्यातून लोक या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून या यात्रेला ती सुद्धा भव्य दिव्य त्या ठिकाणी व्हावी म्हणून पण आमच्या या ठिकाणी प्रयत्न आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही जी भारतीय जनता पक्षाची ही जी रॅली करायची ठरवली त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासाला अजून बळकटी यावी, अजून चालना त्या ठिकाणी मिळावी आणि जे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून गेले अनेक वर्ष आपले जे प्रयत्न आहेत हे प्रयत्न फुलफिल या ठिकाणी व्हावेत. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य हा या ठिकाणी आनंदोत्सव त्या ठिकाणी साजरा करायचा असं या ठिकाणी ठरवलेलं आहे. गेले अनेक दिवस इथले सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मेहनत या ठिकाणी घेत आहेत. आज सुद्धा जिल्ह्यात म्हणजे अशा प्रकारचा हा पहिला कार्यक्रम एवढ्यासाठीच म्हणतो, कदाचित महाराष्ट्रातला पण असू शकेल, मला माहिती नाही, परंतु 500 पदाधिकारी म्हणजे सगळे सरपंच, सगळे झेडपी पंचायत समिती, सगळे नगरसेवक, खरेदी विक्री म्हणजे सहकार मधले सगळे बँक आणि सहकार क्षेत्रातले सगळे मंडळी आणि जिल्ह्याचे आणि तालुक्याचे महत्वाचे पदाधिकारी एकाच व्यासपीठावर सगळ्या नेत्यांच्या समवेत, म्हणजे आमचे जे सगळे महत्वाचे नेते आहेत, आदरणीय राणेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, आदरणीय तावडे साहेब असतील, रवींद्र चव्हाण, आशिष शेलार, सगळेच नेते, ह्या सगळ्या नेत्यांच्या समवेत एकत्र 500 जणांचं व्यासपीठ ही कदाचित ह्या जिल्ह्याचं तर ऐतिहासिक गोष्ट आहेच दृष्टिकोनातून, भारतीय जनता पक्षाच्या इतिहासातली पहिली गोष्ट या ठिकाणी असेल. परंतु आज ह्या सगळ्या माध्यमातून वरच्या सगळ्या मंडळींना आम्ही या ठिकाणी जे सगळ्यांनी दाखवण्याचं ठरवलंय की आपण जे आदेश वेळोवेळी दिले त्या पद्धतीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपले आदेश त्या ठिकाणी मानून आज जिल्ह्यात सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व सहकार क्षेत्रात असू देत किंवा ग्रामपंचायतीमध्ये असू देत, जिल्हा परिषद पंचायत समिती असू देत, नगरसेवक म्हणजे नगरपालिकांमध्ये असू देत, या सगळ्या ठिकाणी दाखवलं गेल्यामुळे आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या आणि जिल्ह्यातल्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत की या या ठिकाणी यायला पाहिजे. मधल्या काळात
ज्या पद्धतीने आपल्याला फार कमी प्रमाणात पैसे मिळाले, डीपीडीसी फक्त आपण 170 कोटीवर होतो, आम्हाला ही वाढून डबल या ठिकाणी मिळावी. त्याचप्रमाणे मालवण आणि हा जो परिसर पूर्णपणे आहे, या परिसरात पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, पण त्याची घोषित झाल्यानंतर त्यावेळी जशी टाटा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून इथला सर्व्हे करून एक रिपोर्ट तयार केला गेला होता डेव्हलपमेंटचा, त्यावर फारशी प्रगती त्या ठिकाणी झालेली नाही. आमची अशी मागणी राहणार आहे की शासनाने पुन्हा एकदा अशी कमिटी एखादी नेमून या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न शासनाने या ठिकाणी करावेत. पर्यटनाला या ठिकाणी जसं गोव्याला आज किती मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आपण सगळ्यांनी बघितलंय, तशी चालना या ठिकाणी मिळावी. आणि तसंच आडाळीचे MIDC असू देत, सिंधुदुर्गातला आमचा त्या ठिकाणी अनेक वर्ष प्रलंबित असलेला सी वर्ल्ड असू देत, नाणारचा प्रकल्प असू देत, हे सगळे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी शासनाने तशा प्रकारचे आदेश द्यावेत आणि ह्या जिल्ह्याला त्या दृष्टिकोनातून बळकट करावं, ही विनंती सगळ्या नेत्यांच्या समोर आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी मांडणार आहोत. आणि मला खात्री आहे की आज ज्यावेळी अशा प्रकारच्या कार्यक्रमात ज्यावेळी आदरणीय आमचे नेते येतील, त्यावेळी जिल्ह्यातल्या विकासाला खऱ्या अर्थाने मजबूती आणि बळकटी या ठिकाणी येईल. मधल्या काळात आमचे जिल्ह्यातले रस्ते खराब झालेले होते, त्याला पैसे मिळत नव्हते, डीपीडीसीला पैसे कमी मिळत होते. आमचे गेले अनेक वर्ष जे ग्रामीण भागातले रस्ते आहेत त्याला पैसे त्या ठिकाणी मिळाले नाहीत. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून शासनाने भरीव मदत आमच्या जिल्ह्याला करावी आणि आमच्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना या जिल्ह्यामध्ये काम मिळावं, अशा प्रकारच्या ह्या सगळ्या व्यवस्था कराव्यात, ही विनंती आम्ही सर्वजण या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. ही सगळी जी सभा आहे ही ऐतिहासिक सभा त्या ठिकाणी होईल आणि ह्या सभेचं रेकॉर्ड नजीकच्या काळात मोडलं तर भारतीय जनता पक्षच मोडेल, बाकी कोण मोडू शकणार नाही. एवढी तयारी आज पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी करतात. आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.